नमस्कार, मी आर्ज दीपक आहे आणि मी सध्या जांभोरामध्ये फिरतो आहे. जांभोरात एक गढी आहे, जुनी पुरातन, म्हणजे औरंगजेब बादशहाच्या काळातली ती गढी आहे. पूर्वी ही गढी इथले भंडगोजी म्हणून होते, त्यांच्याकडे होती. त्यांच्याकडे 12 गावचे जहांगीरदारी होती आणि त्यापैकीच हे त्यांचं एक गाव होतं. त्याच्यानंतर ही गढी किंवा या गावची जहांगीरदारी येल्लोजी महाराजांकडेच गेली होती. सो आपण ही गढी पाहूया, सोबतच ही कशी दिसते सध्या हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. पण जर नवीन असणार तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर, तर लाईक, कमेंट, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. जर्नी चालू करूया, बघूया जांभोरा तालुका चिखली येथील ऐतिहासिक गढी. येल्लोजी महाराजांच्या मंदिराच्याच बाजूने गावाकडे जाण्याचा रस्ता आहे. ही गढीसुद्धा येल्लोजी महाराजांचीच आहे, म्हणजे इंगळे घराण्याकडे आहे. येल्लोजी महाराजांचं सरनेम इंगळे आहे. पूर्वी ही गढी ज्यांच्याकडे होती त्यांचं नाव भनगोजी होतं. धोत्र्याचं जे होतं त्यांच्याकडे 11 गावांची जहांगीरदारी होती. ती स्टोरीसुद्धा मंदिराच्या स्टोरीमध्ये आहेच. सो ही तीच गढी आहे, जुनी गढी आहे. नंतरच्या काळामध्ये औरंगजेब बादशहाचा जो काळ होता त्यात ही गढी आणि कर वसुलीचं कामसुद्धा महाराजांकडे देण्यात आलं होतं. याचे बुरुज दिसतात तुम्हाला भले मोठे असे. वरनं ही गढी दिसते बघा असं, पण आता माझ्याकडे ड्रोनच नाही आहे, सो त्यामुळे हे असं काहीसं दिसतं हालून. ना एक बुरुज दिसतो आणि तिकडे मागे अशी भली मोठी गढी आहे. ही जिल्हा परिषदेची शाळा. कितवीपर्यंत आहे रे ही शाळा? 4थी 5वीपर्यंत. I'll just go there. हां, हे बघा ही भली मोठी अशी गढी होती. ही गढी ही तळणीच्या गढीसारखीच आहे. ही पांढरी माती आहे. गढीची माती म्हणून लोक यातली माती घेऊन जातात. थोडा आत आल्यानंतर हा बुरुज दिसतो. गेलं 4 मुख्य बुरुज आणि हे गढीचं आतमधलं बांधकाम आहे जे संपूर्ण ढासळलं आहे. तिकडेही काही बुरुज आहेत, ते दाखवतो मी. हे इथे आणखी काही बुरुजाचे भाग आहेत. काय इथे पूर्वी प्रवेशद्वार होतं, आहे ना? सो मी सध्या माझ्यासोबत गावचे छोटे छोटे मित्रसुद्धा आहेत माझे. इथे एक प्रवेशद्वार होतो, बरोबर तिकडून दिसतो. हे इथे भला मोठा भाग दिसतो गडीचा. प्रशस्त अशी गडी आहे ही जांभोरा गावामध्ये. मातीची, चुन्याची, पांढरी माती आहे, दगडांनी हे बांधकाम केलं आहे. अराऊंड 400-450 वर्ष जुनी गडी आहे ही. आहे ना, गडीचा जुना दरवाजा होता, गडीचं प्रवेशद्वार जे तुटलं आहे. थोडं थोडं तुम्हाला दगडी प्रवेशद्वार दिसत असणार. भली मोठी गढी आहे ही आणि जुन्या काळामध्ये तर ही खूप सुंदर दिसत असणार. इथे काही घरं आहे. आता मोठं गाव आहे, म्हणजे पसरलेलं गाव आहे. तिकडे धरण आहे. या भागात एक धरणसुद्धा आहे, जांभोऱ्याचं धरण. आता चालत चालत येऊन आम्ही मस्तपैकी हे जांभोऱ्याचं धरण पाहतो आहे. सुंदर धरण आहे आणि या गावामध्ये पाण्याची पातळी एवढे वर का आहे, तर त्याचा आन्सर आहे हे धरण, जांभोऱ्याचं धरण. यात फिश वगैरे असतील ना रे? मस्त पैकी माश नाही आहे. इथे घरं दिसतात बघा ह्या गावचे. जुन्या काळामध्ये एवढे घरं तर नसणार, पण काही घरं असणार. गढी आहे फार मोठीशी. काय पाणी खोल आहे. पावसाळ्यामध्ये पाणी वाढतंय ना. तुमच्याकडे नळ येतात का? नळ विहीर विहिरीच आहे की?
याच्या बाजूने एक मोठी विहीर लगे ती विहीर आहे ती दिसती का ते गावात पाणी पुरवठा करते काच्या बाजूने थांबा सो हे आहे जांभोऱ्याचं धरण धरण छोटंसं Just gonna go there and show you this beautiful small dam. What's that? Pohunaka, pohunaka. It's beautiful. And here is the Zambur as a dharan. Chotasa. Now I don't know what you call it, dharan or pond or talav, whatever. पण इथे मस्त थंडी हवा लागते ते मुलं काय पोहण्यासाठी आले आहेत ना अच्छा तिकडे बारीक बारीक मुलं दिसतात फार लांबपर्यंत आहे तिकडे मार बरं तो असं जे चकतीवाला हे असतो ना तो असं राऊंड राऊंड करून जातो बघ हा बघ नुसतंच असं मारतो आता बस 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 आता नका मार गेलाच नाही सो ही सुंदरशी गडी आपण पाहिली सोबतच हे धरण अतिशय सुंदरचं छोटंसं जांभोऱ्याचं मला खात्री आहे तुम्हाला आवडलं असणार तर मला आवडलं मला तसं वाटतं मस्तपैकी इथे थांबून जावं बट नाव आय हॅव अ टाईम मला निघायला हवं येत ना सो आपण लवकरच भेटूया आणि नवीन एखाद्या ऐतिहासिक जागेसोबत तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत मी भेटवेलच एका नवीन जागेसोबत थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ थोडं ऊन झालं आहे म्हणून मी आता निघतो आहे येत ना तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार हॅलो हॅलो आणि तुझे पण तू असं इकडे आहे ना उन्हा येस राईट तुझा चेहराच दिसत नाही आहे बरोबर तुझे कॅपमुळे ठीक चलो थँक्यू व्हेरी मच तुमचं सगळ्यांचं अँड थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ डू सबस्क्राईब नसेल केलं तर विदर्भातला इतरही जागा आपण पाहूया बाय आणि आता मी बाहेर निघतो आहे